श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो स्वामी सेवा करूनही मनासारखे का होत नाही आपले नेमके कुठे आणि काय चुकते अशक्यही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची श्रद्धा आहे श्री स्वामी समर्थ महाराज हे कोठ्यावधी भाविकांचे दैवत आहेत दररोज न चुकता स्वामींचे पूजन भजन नामस्मरण उपासना केली जाते अगदी हजारो घरांमध्ये स्वामी ग्रंथाची पारायणे केली जातात नित्यनेमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्या मोठी आहे राज्यासह देशविदेशात स्वामींचे मठ मंदिरे आहेत या मठात जाऊन स्वामींचे दर्शन घेणे स्वामींच्या आरतीला उपस्थित राहणे गुरुवारी विशेष करून स्वामींचे दर्शन पूजन नामस्मरण करणे असा अनेकांचा संकल्प असतो समस्या अडचण संकट असले तर स्वामींना मनापासून हाक मारावी स्वामी लगेच भक्तांच्या हाकेला धावून येतात संकटमुक्त करतात अडचण दूर करतात असे अनेकांचे अनुभव आहेत स्वामींना मनापासून शरण गेले तर स्वामी मनातील इच्छा पूर्ण करतात भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे याचा प्रत्यक्ष अनुभव देतात असेही अनेक जण आवर्जून सांगतात याला आपण सहमत असाल तर स्वामी मी आपले बाळ आहे टाईप करायला विसरू नका नियमितपणे स्वामींचे नामस्मरण करतो सेवा करतो मठात न चुकता जातो गुरुवारी विशेष पूजन नामस्मरण करतो जे जे शक्य होईल ते ते करतो असे असूनही स्वामी मनोकामना पूर्ण करत नाहीत जी अपेक्षा आहे त्याची पूर्ती होत नाही असे अनेकांना वाटते आपण कुठे कमी पडतो का असे विचारही मनात येत असतात मनात भीती वाटते घाबरायला होते असे का होते याबाबत काही मान्यता असल्याचे सांगितले जाते अनेकदा आपण आपल्या इच्छा मनोकामना संकल्प हे आपताना जवळच्या व्यक्तींना अगदी खास लोकांना मित्रांना सांगत असतो त्यातून सकारात्मकता मिळावी हा उद्देश असतो किंवा तशी मनापासून अपेक्षा असते यासोबतच आपण स्वामींचेही शक्य तेवढे करत असतो आपापल्या परीने यथाशक्ती सेवा नामस्मरण करतो मनातील अमुक या इच्छेसाठी आपण स्वामींची अमुक एवढी अमुक सेवा करतो असेही सांगतो येथे चूक होते असे सांगितले जाते परंतु मनातील संकल्प इच्छा विशेष मनोकामना कुणालाही सांगू नयेत असे सांगितले जाते त्याची वाच्यता करू नये तसेच आम्ही स्वामींचे अमुक करतो तमुक करतो स्वामींची एवढी सेवा करतो तेवढी सेवा करतो असे तर अजिबातच सांगू नये आपली इच्छा गुप्त ठेवावी अगदीच बोलावेसे वाटले तर मनातल्या मनात स्वामींना सांगावे स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवावा स्वामी नक्कीच शुभ करतील असे सांगितले जाते एका भक्ताची गोष्ट आहे जो श्री स्वामी समर्थांचा परमभक्त होता आणि श्रीकृष्णाच्या भक्तीत देखील परमला होता एकदा तो भक्त अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आला कृष्णाच्या दिव्य रूपाचे दर्शन घडावे अशी त्याची तीव्र इच्छा होती त्याने स्वामी समर्थांना विचारले की ते त्याला श्रीकृष्णाचे दर्शन देऊ शकतात का श्री स्वामी समर्थांनी हसत त्यांची इच्छा ऐकली परंतु थेट दर्शन न देता स्वामी समर्थांनी त्याला एक काम दिले त्यांनी भक्ताला एक कपड्याचा तुकडा दिला आणि त्याचे डोळे बांधायला सांगितले त्यानंतर त्याला अखंड विश्वास आणि भक्तीने ध्यान करायला सांगितले भक्त श्रीकृष्णाचे दर्शन घडवण्यासाठी उत्सुक होता म्हणून त्याने स्वामी समर्थांनी सांगितलेले सर्व केले ध्यान करताना त्याने अचानक एक मधुर बासरीचा आवाज ऐकला तो आवाज अधिक मोहक होत गेला आणि भक्ताला त्या दिव्य उपस्थितीची जाणीव झाली त्याने जेव्हा आपले डोळे उघडले तेव्हा तो अक्कलकोटमध्ये नसून एका सुंदर स्वर्गीय बगीचात होता त्या दिव्यस्थळी श्रीकृष्ण बासरी वाजवत उभे होते त्यांच्या भोवती दिव्य अस्तित्वे होती भक्त आनंदित झाला आणि त्याच्या डोळ्यातून आनंदश्रू व्हाऊ लागले त्याने श्रीकृष्णाच्या दिव्य लीला अनुभवल्या ज्यामुळे त्याच्या हृदयात अपार शांती आणि प्रेम निर्माण झाले काही वेळानंतर ते दृश्य हळूहळू अदृश्य झाले आणि भक्त पुन्हा श्री स्वामी समर्थांच्या उपस्थित परतला कृतज्ञेने भरून भक्ताने स्वामी समर्थांच्या पायावर लोटांगण घातले आणि त्यांचे आभार मानले स्वामी समर्थांनी आपल्या नेहमीच्या नम्रतेने फक्त एवढेच म्हटले खऱ्या भक्तीकडे श्रीकृष्ण नेहमी असतो जे तू पाहिले ते तुझ्या स्वतःच्या प्रेम आणि विश्वासाचे प्रतिबिंब होते ही गोष्ट देवतांमधील आध्यात्मिक एकता दर्शवते आणि कसे श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्ताला श्रीकृष्णाशी जोडून त्यांच्या इच्छेला पूर्ण केले आणि अखंड भक्तीची शक्ती किती प्रबळ आहे हे दाखवले ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः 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 ॐ श्री ॐीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत दत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत दत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत दत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री ॐीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री श्रीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवदूतदत्तात्रेयाय नमः ॐ स्त्रीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐी स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐी स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री ीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी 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 अवधूत अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री ॐीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ ं श्रीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री ॐस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत दत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत दत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत दत्तात्रेयाय नमः ॐ ी स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत दत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत दत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूत दत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री ॐस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी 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 अवदूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय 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 नमः ॐ श्री स्वामी अवदूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री ीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी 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 अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री ॐीस्वामी अवदूतदत्तात्रेयाय नमः ॐ ं श्रीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री ॐीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री ॐीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्रीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ ॐीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ीस्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐी स्वामी अवधूतदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी अवदूतदत्तात्रेयाय नमः ॐ अवधूत अवधूतदत्तात्रेयाय नमः